प्रॉन्स गार्लिक स्टफ पापलेट ब्लॅक पेपर चिकन आणि हा या ग्रीन लीफ सुरमई। एक एक पान बाजू काढता आई शपथ जबरदस्त एकदम सुरमईचा कूट आणि मस्त भाजलेला ज्या कसा लय भारी हा। पापलेट थाळी हा खेकडो मागवलं, त्याच्यानंतर आहे चिकन थाळी प्रॉन्स टिकला आणि हाय सुरमई मटका बिर्याणी आणि एकदम सॉफ्ट शिजला आणि याची चव जी आहे ना एक नंबर। हे सर्व सुरमईचं लोकं हे बघा ह्यो पण एक आणि भरपूर सुरमई आहे। माका वाटतं एक मोठं अख्खो पीस आवडतं बघा सुरमई आणि फ्रेश एकदम। नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत। तर मंडळी गावावरसून इलो आणि पहिल्यांदा आज आम्ही जातो हॉटेल का आणि ह्या हॉटेल आहे भायखळा का आणि ह्या हॉटेलचं नाव हा मासोळी। मासोळी ह्या एक मोठा ब्रँड आहे आणि त्यांचे माका वाटतं 2 अजून शाखा म्हणजे भायखळा फोर्ट आणि दादर। तर आज आम्ही जातो भायखळाच्या शाखेत त्यांच्या आणि त्यांचा रिव्ह्यू वगैरे बघितलं, खरंच लय भारी आहे, त्यामुळे आम्ही आज ते जातो। तर त्या हॉटेलमध्ये काय काय भेटतं आणि त्याची चव काय आता सर्व तुमच्यापर्यंत सांगणार आहोत आणि तुमच्यासाठी पण चांगला, कारण आता सुट्टी सुरू झाल्यात एप्रिल मे महिन्याचे। आणि जर तुम्ही राणीच्या बागेत गेलास तर राणीची बाग हा ईस्ट का आणि ह्या हॉटेल वेस्ट का स्टेशनच्या बाजूकच हा एकदम बाजूका वेस्ट का। तर त्याचे ॲड्रेस आम्ही तिन्ही शाखेचे ॲड्रेस देऊ तुमका। आणि राणीच्या बागेत गेलास तर त्या साईड का काय एवढे म्हणजे सी फूडचे हॉटेल नाही आहेत, कारण आम्ही गेलो होतो तेव्हा आतमध्ये जेवलो होतो आणि बाहेर काहीतरी उडपी वगैरे हॉटेल आहेत, सी फूडची हॉटेल नाही आहेत। राणीच्या बागेत वाघ बघायचं आणि वेस्ट का इलास काय आहे मासोळीत तुमका मासे खाऊक भेटतील। तर त्याचा सर्व रिव्ह्यू आम्ही देणार आहोत आणि आमका पण आता लय दिवसांनी हॉटेलचे मासे वगैरे स्पायसी खाऊची इच्छा झालेली आहे, त्यामुळे आम्ही जातो मासोळी का भायखळा का। चला लेट्स गो। तर मंडळी तुम्ही बघला असाल गावचे व्हिडिओ, गावात लय मजा केलो आम्ही, लय फिरलो, खावण्यात गेलो, आंबे काढून गेलो बागेत आणि ह्या सगळ्या आम्ही भर उन्हातच करत होतो, सगळीकडे फिरलो उन्हात। पण माझी स्किन तेवढी खराब झाली नाही, कारण मी क्युअर स्किनचे प्रोडक्ट वापरते, म्हणजे खरी जाऊच्या अगोदर मी क्युअर स्किनची सनस्क्रीन लाईन आणि त्याच्यानंतरच बाहेर पडू। तसाच रात्री स्किन केअर मध्ये त्यांचं फेस वॉश यूज करायचो आणि नंतर मॉइश्चरायझर लावायचा। तर रात्री पण मी स्किन केअर करायचं, त्यामुळे माझी स्किन तेवढी खराब झाली नाही। तर माका लय पिंपल्स यायचे, तेव्हा मी क्युअर स्किनचे प्रोडक्ट वापरू सुरुवात म्हणजे जवळ 7 महिने झाले तेव्हा मी प्रोडक्ट मागवलंय आणि हे वापरल्यापासून माझे पिंपल्स याचे पण कमी झाले आणि डाग बी ना त्याचं प्रमाण पण थोडं कमी झालं, म्हणजे थोडं लाईट झाले डाग बी। आणि ह्यामध्ये क्युअर स्किनचं किट आहे, तर मी दाखवलं याच्यात काय आता। तर हे फेस वॉश हा क्युअर स्किनचं, त्याच्यानंतर क्युअर स्किनचा सनस्क्रीन आहे आणि ह्या त्यांचा मॉइश्चरायझर आहे। तसंच माका खूप पिंपल्स होते, त्याच्यासाठी त्यांच्यानी ही एक क्रीम दिली होती पिंपल्स लावसाठी। तर माझ्या किटमध्ये 4 प्रोडक्ट आणि हा 1600 रुपयाचा किट हा आणि प्रत्येकाक सेम प्रोडक्ट नाही आहेत, वेगवेगळे प्रोडक्ट येतात, म्हणजे जसं माका येईल तेच तुमका दिला असा ना तुमचे वेगळे असू शकतात। आणि त्यांचा आता 2100 रुपयाचा पण किट आहे, त्याच्यामध्ये 5 प्रोडक्ट असतात, ते तुम्ही यूज केला तर तुमका 3 ते 4 आठवड्यात फरक पडू सुरुवात होते। तर मी पण आता त्या मागवलं, ताईंना लगेच ताईनंतर मग तुमका पण दाखवेन त्या प्रोडक्ट। तर क्युअर स्किनचे प्रोडक्ट मागवायचे कसे, तर क्युअर स्किनचा ॲप हा त्या तुम्ही प्ले स्टोअर वरून डाउनलोड करायचं, नाहीतर आम्ही कमेंट बॉक्स मध्ये लिंक पिन करू आणि डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये पण लिंक देऊ, त्यातून तुम्ही डाउनलोड करू शकता। आणि ॲप डाउनलोड केल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकायचो म्हणजे OTP आणि ॲप चालू आहे, जसं बाकीच्या ॲपमध्ये होता तसंच सेम। त्याच्यानंतर तुमचे काही स्किनचे प्रॉब्लेम असेल ते तुमका विचारतील आणि तुमच्या स्किनचे फोटो मागतील आणि तुमचे स्किनचे प्रॉब्लेम आणि तुमचे फोटो ह्या ॲनालाइज करून तुमच्यासाठी किट कस्टमाइज होऊन येईल। आणि ह्यांची एकदम फास्ट आणि फ्री डिलिव्हरी आहे, म्हणजे डिलिव्हरी चार्जेस कायच नाही। तसंच ह्यांच्या ॲपमध्ये कन्सल्टेशन फी कायच नाही, ॲप फ्री ऑफ कॉस्ट हा कन्सल्टेशन। आणि असं नाही की प्रोडक्ट भेटल्यानंतर ते तुमका विसरून जातील, दर आठवड्यात त्यांचं फॉलोअप असतं आणि महिन्यातनं एकदा स्किनचं चेकअप असतं, म्हणजे तुमच्या स्किनमध्ये काय इम्प्रूव्हमेंट हा की नाही ते चेक करतील। त्याचबरोबर त्यांच्या क्युअर स्किनच्या ॲपमध्ये तुमका डाएट टिप्स पण देतात, ते फॉलो करायचं आणि ह्यांचे प्रोडक्ट वापरायचे, म्हणजे तुमका जास्त लवकर फरक पडत त्याचं। आणि आमचं कुपन कोड फॅमिली 100 तो तुम्ही यूज केला तर तुमका 100 रुपयाची सूट मिळून जाईल। तर क्युअर स्किनचे प्रोडक्ट नक्की मागवा आणि यूज करून बघा, कारण आता उन्हाळा येतात आणि उन्हाळ्यात याची गरज लागणारच आहे। तर आम्ही आता जातो भायखळा हॉटेल मासोळी आणि तुमका मी क्युअर स्किनची सनस्क्रीन लावून बघते, कारण आता बाहेर ऊन आहे त्यामुळे उन्हात जाऊचा असा आणि उन्हात येऊचा असा।
आणि मी खंय बाहेर पडताना ही नक्की लावते. आणि ह्याने माका लय फरक पडलो उन्हाळ्यात. तर ही एकदम लाईट वेट हा, म्हणजे काय चिपचिप वाटत नाही उन्हात गेल्यावरती. आणि तुम्ही पण नक्की किंवा उन्हाळ्यात ना सनस्क्रीन वापरा. चला जाते मी पण आता, कारण लेट होत नाही तर जाऊ का. आणि त्याची टेस्ट पण तुमका सांगू मासोळीची कशी आहे ती. तर मंडळी डोंबिवलीवरून आम्ही ट्रेन पकडलं आणि आता आम्ही दादर का येऊन पोचलो. नेक्स्ट स्टेशन आमचा भायखळा आणि आम्ही भायखळ्यात उतरू. मग आमच्या जियाची एक झोप झाली हा मस्तपैकी. ठाण्यापासून भायखळ्यापर्यंत झोपला आता. तर आता उतरू आम्ही. फायनली मासोळी का येऊन पोचलो. मासोळी लंच होम. आणि ह्या आपल्या भायखळा वेस्ट काचा ह्या आहे स्टेशन आहे. स्टेशनवरसून वेस्ट का बाहेर पडलास तर थैसून बाहेर पडल्यानंतर फक्त 2 मिनटं लागतात आणि 2 मिनटाच्या अंतरावर ह्या मासोळी लंच होम हा. तर मी मागासपासून मासळी म्हणत होते, मासळी नाही, ह्या हा मासोळी लंच होम. तर आता ते जातो, बघूया काय काय फ्रेश मिळतं, काय काय मिळतं तर आपण बघूया. तर आता आतमध्ये आम्ही जातो. मासोळी हा मस्त एकदम गार वाटला. हाय बसूया. इंटेरियर वगैरे जबरदस्त वाटला. अरे ती बघ सुरमई केवढी आहे ती समोर बघ. बांगडो खाता आई शपथ जबरदस्तच आहे. सुरमई लय मोठी आहे ते. हाय बसूया ना एकदम खोपच्यात. आता आम्ही हा येऊन बसलो आणि ह्या काय रिझर्व होतं का आपली? असंच ठेवलं ना, माका वाटलं आमच्यासाठी रिझर्व करून ठेवल्याने. तर मंडळी एक भारी आहे, म्हणजे तुम्ही राणीची बाग फिरू गेलास तर ईस्ट का राणीची बाग आणि त्याच्या समोरच आहे वेस्ट का हे मासोळी. तर मस्तपैकी आहे तुम्ही वाघ बघून यायचे आणि हय मासे खायचे. या काय म्हणतं हा हे बघ बांगडो खाल्या ना सुरमई. लय मोठी सुरमई आहे. वर पापलेट आहात, खेकडो हा, थंय पण खेकडो हा मस्तपैकी. आणि बसू का छोटी जागा असली तरी असं म्हणजे ऐस पैसा अंतर असा भारी आहे. हे बघा तुम्ही बघू शकता. काय होय होय शिट्टी झाली आहे. भात लावल्याने म्हणजे कोणाचा फोटो लावल्याने. आमचं स्वीट फॅमिलीचा तरी लावा फोटो आहे. कोण आहे हो? कुणाल विजयकर. ते ब्लॉगर आहेत वाटतं ना? हां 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 बघितलं होतं ना आपण. हां हां ते पण ऐकांना उलटा दिसतं मला. हां हे बघ. तर म्हणजे तुम्ही बघू शकतास व्हेज पण हा नॉनव्हेज पण हा. म्हणजे प्रॉन्स ब्लॅक पेपर हा, प्रॉन्स गार्लिक हा, सुरमई गार्लिक हा, त्याच्यानंतर बोंबील बांगडा मच्छी फ्रायमध्ये. आणि दुसरा काय आहे अरे बनाना ग्रीन लीफमध्ये आहे. हे मागवूया का दीपाली? बनाना ग्रीन लीफमध्ये काय मागवूया? पापलेट सुरमई आणि बांगडा. सुरमई मागवूया. ओके. आणि हाय काय हा तवा मसाला. चिकनमध्ये ते ब्लॅक पेपर घेऊया मस्त ना. 4 स्टार्टर चाहिए. एक सुरमई बनाना लीफ, उसके बाद स्टफ पापलेट, हाँ प्रॉन्स गार्लिक आणि ब्लॅक पेपर चिकन असे 4 स्टार्टर पहिले आणे दो. ओके थँक्यू. तर ढॅन मंडळी आहे आमच्या आता स्टार्टर इलेले आहेत आणि स्टार्टर तर दिसूक लय भारी आहेत आणि कधी खातो असं झाला. आणि पहिली आधी तुमका दाखवतो आम्ही कारण तोंडाकडे पाणी सुटला. तर हा या प्रॉन्स गार्लिक, स्टफ पापलेट, काळी मेरी, चिकन ब्लॅक पेपर आमचा जिया सांगता आहे. चिकन ब्लॅक पेपर आणि हा या ग्रीन लीफ सुरमईचा कूट. तर असा कुटकुटून आमचे 4 स्टार्टर इलेले असतात. आणि आता आमकार हवत नाही आम्ही हाय तुटून पडतो. सुरमई खाईत खोलूक सुरुवात केल्या ना एक एक पान बाजू काढता. आई शपथ जबरदस्त एकदम
सुरमईचा कूट आणि मस्त भाजलेला आणि लय भारीच दिसता तुम्ही बघू शकता. जिया तू खाणार? भाविक देणार ना जरासा? जिया कसा? लय भारी हा. आई शप्पथ, जिया का भारीच भेटला अक्षरशः. मस्त आहे टेस्ट. मस्त आहे एकदम आणि टेस्टी आहे. म्हणजे चिकन जर तुमका घेऊचा असला तर चिकन ब्लॅक पेपर घ्यावा, लय भारी आहे. टेस्ट जबरदस्त आहे. चिली वगैरे कसा असता तसा, पण त्याच्यापेक्षा भारी. काय दिसता? सुरमई तुकडं. तर आहे भावीन एक साफ केला ना वाटतं एक साईड, होय ना? हे बघा मस्तपैकी चटणी भरलेली आहे आणि भावीन अख्खा पापलेट म्हणजे अख्खा पापलेटची एक साईड पूर्ण साफ केल्या ना. ही बघा कसा भावी मस्त. मग आता पलटी मार ना बी साईड. सावकाश मार तुटात. हां पकड. पकड माका जरा टेस्ट दे बघूया. काढ बघू. तर आता भावीनं हाय पलटी मारल्या ना आणि हाय तांबडी पण खाऊची असतात, ती बोलत टेस्टी लागतात. एका खाऊचा माहीत नाही तर का. तर हाय दीपाली मॅडम आमची सुरमई खाता आणि सुरमई एवढी फ्रेश आहे ना बापरे, व्हाईट कलरची आणि चटणीत बुडवून खाता दीपाली. एकदम फ्रेश आहे वाटतं, होय ना? कारण हे व्हाईट दिसताच आहे. ही बघा आणि सुरमईचा कूट पण लय मोठा होता. आई शप्पथ. तर आता मी ही टेस्ट करणार आहे. आणि प्रॉन्स पण लय मोठे आहेत. हे बघा म्हणजे लसूणची टेस्ट येत आहे. आणि हळद बघ एवढे ते आणि कढीपत्ता वगैरे टाकलेलो आहे बघ, लय भारी. काय खाता? चिकन ब्लॅक पेपर तिखट आहे या. सर्वात ना माका आवडलेला ना चिकन ब्लॅक पेपर. हे पाहिजे प्लेटमध्ये. पण माका सर्वात आवडला ना चिकन ब्लॅक पेपर. जबरदस्त होता. ह्या बघा बघू शकता करता काय. जास्त नक्की चिकन ब्लॅक पेपर घ्यावा, चुकवू नको. काय सुरमई जबरदस्त. हे बघ एक फ्रेश आहे ना. काय करता बाकी गावा सुरमई घे ना. त्याचा प्रॉन्स आवडला. प्रॉन्स काढून खाता. अरे ते खाऊचे असतात त्याच्यातच माझ्या लसूण वरची काढली. काय लसूण काढत प्रॉन्स खाता भरपूर लसूण काढता. अरे उलट लसूणच भारी लागतं. म्हणजे हे आमच्या आता स्टार्टर संपल्या आणि जियान आमच्या सुरमई काय खाल्या आणि ती खाल्या अक्षरशः सांगाडो ठेवल्या ना बाकी. ज्या गुड जॉब. आणि हे प्रॉन्स आहेत त्याची विल्हेवाट लावलेले आहे. भावीन बरोबर विल्हेवाट लावलेलं आहे. बाकी सर्व आम्ही मस्त साफ केलं आणि जिया एक नंबर आज आमचा. सुरमईच्या अगदी फडशा पाडल्या. तर आता आम्ही मेन कोर्सकडे वळतो. हाय आमचा आता मेन कोर्स इलेलो असा आणि हाय काय काय मागवलं होतं आम्ही तुमका दाखवतं. हाय हा पापलेट थाळी, हाय खेकडो मागवलं. त्याच्यानंतर हाय चिकन थाळी, प्रॉन्स टिकला आणि हाय सुरमई मटका बिर्याणी. हे तुम्ही बघू शकता.
म्हणजे अपन चिकन बिरयानी तो खाते हैं बहुत। हाँ, ये आज तो क्या है, सुरमई बिरयानी है। और अभी हमको पता चला है ये जो पीजे है यहाँ पर, ये फॉरेन रिटर्न है। हाँ, फॉरेन कहाँ पे थे आप पहले? लंदन। लंदन? बाप रे, तो इंग्लिश तो आता रहेगा आपको? यस सर। तो इंग्लिश बात करते हैं इधर आप? यस करते हैं। तो है क्या क्या लाया है इंग्लिश में बोल दो। ये इंग्लिश मीडियम वाले हैं, इनके साथ आप बात कर सकते हैं क्योंकि हम लोग मराठी मीडियम से। दिस इज प्रॉन मटका बिरयानी। ओके, सुरमई। दिस इज सुरमई टिक्का बिरयानी। ओके, प्रॉन टिक्ला, चिकन थाली विद बड़ीज, क्रैब मसाला, पॉपरेट थाली विद बाफी। ओके। कितने साल तक थे बाहर आप लंदन में? 4 years. 4 years। Malwani food हाँ, is unique because it is not available everywhere in Bombay. And Okay. in our place, we serve only fresh food. There is nothing frozen. ओके, ये समझ लगा। थैंक यू। Thank you, sir. क्या नाम? पीजी। PG. पीजी। ओके, थैंक यू पीजी। Thank you. और मुझे थोड़ा इंग्लिश सिखा दो कभी कभी। Very simple way. ओके। You take a newspaper. ओके, You read it from front to back. Try and understand. Watch news in English like BBC or CNN, and slowly you will catch up. ओके, समजला काय सांगितलं? पुन्हा वाचायचं आपण न्यूजपेपर, मग आपल्या इंग्लिश. He's born and brought up in Bombay, and we communicate in English, both of us. ओके, मुझे लगता है हम लोग गलत जगह पे आ गए क्योंकि इंग्लिश हमारा वीक पॉइंट है। What's your name? जिया लक्ष्मण करंडे. Zia. लक्ष्मण करंडे. Bhavi. Very nice. Good name. ओके, थँक्यू। Thank you, sir. थँक्यू पीजी। खातो चिकन थाली, तर मंडळी ही वडे पण आहेत. हा वडे आहेत आणि ही चिकन थाळी आहे. त्याच्यात हा या चिकन सुक्का, त्याच्यानंतर ह्या मस्तपैकी सांबार आहे याचा कवटाचा, ग्रेव्हीमध्ये आहे, कांदा लिंबू, 5 वडे, एक खाल्ले मी, आणि सोलकढी. आणि ह्याची प्राईस हा 380. म्हणजे खरंच म्हणजे, आणि चिकनचे पीस पण ना एकदम भरभरूनच. एक ह्यो एक पीस हा, ह्यो एक पीस हा आहे, बापरे, केवढं बापरे, आहे. 2, त्याच्यानंतर हा एक ते 3 बिर्याणी आहे, जास्त ना तसे आहेत ना, मोठे 3, मोठे. 4, 5, एक मी खाल्लंय. म्हणजे टोटल 5 पीस आहेत आणि ते पण लय मोठे आहेत पीस, आणि एकदम सॉफ्ट शिजला. आणि याची चव जी आहे ना, एक नंबर आहे. प्रश्न ना जबरदस्त आहे. याची थाली, या प्राइस काय आहे थालीची? 800. 800 पापलेटची. लय महाग आहे. आणि याच्यात याच्यात भाकरी काय? आहे तांदळाची, त्याच्यानंतर ग्रीन चटणी आहे. ग्रीन चटणी, सोलकढी, जवळा, टिकला आहे, कांदा लिंबू आणि पापलेट. पापलेटवर फ्रेश आहे एकदम. हे बघा. फ्रेश आहे काय, पांढरा शुभ्र आतमध्ये. आणि याने खाल्या ना. खाल्लं ना, सफेद दिसतं एकदम. तर आम्ही दोघांनी आहे सुरुवात केलं. आता भावी आणि दीपाली सुरुवात करीत. या ढोसो कसो हा? जिया. अरे सॉरी भावी, ढोसो कसो हा तो? हा ना, तुमची चूक नाही ना, जागा बदललाय ना. हा बरोबर, म्हणून ते. एकदम सॉफ्ट आहे. दिसता तर माका सॉफ्ट आहे. बघूया, लय पातळ, हे बघूया. आई शपथ, कागदापेक्षा पातळ हा. कागदापेक्षा पातळ. हे बघ, लुसलुशीत आहे आम्ही अगदी. पातळ काढतो. लय लुसलुशीत आहेत. बापरे, मला हे हा बघा किती लुसलुशीत हा तो. लय सॉफ्ट आहे. आधी खाऊन घावणेच आहे. घावणेच आहेत ते मेल असतो. सॉफ्ट एकदम. नीर डोसा, ते त्यांच्या ह्याच्यात ते नीर डोसा बोलतात. हा आपलं घावणेच आहेत ते, तांदळाचे आहेत आणि लय पातळ आहेत. तर हा हे बघ तोडल्या ना आता. आणि हाय प्रॉन्स खाता आहे. हा बघा कशात प्रॉन्स. खूपच टेस्टी. जिया आहे पापलेट खाता आमचा. हा बघा, या पापलेट बघूया. बी साईड म्हणजे ए साईड तूप परतलं. ऐकत नाही आमचा जिया. ए साईड केल्या ना, आता बी साईड पण केल्याने. हा बघा, आवडला ते का जिया. आता ह्या बघ, खेकडो ठेवला आणि प्रॉन्स खाता. चांगला. किती 7-8 होते, 3च ठेवल्यात. माका एक ठेवा.
हे थोडा टेस्टी हे पाणी देते का पापलेट ते का टेस्टी आहे. तर आहे मस्तच पार्टी झाली आमची आणि ह्याचा आता दीपाली ह्याचा तिकला ह्या करता टेस्ट करता. प्रॉन्सचा चांगला काय ह्याचा चांगला खेकड्याचा काय प्रॉन्सचा चांगला तर दिसतात आज स्पायसी आहे ह्या सॉफ्ट आहे मस्त आणि लय सुक्का एकदम खूपच सुक्का. दोघा मिळून खाणार. तुम्ही दोघा मिळून खाणार आणि आम्ही काय बघत राहणार. तुमका देणार काय आला तुझाच नाही तुका दातान तोड ना दातान तोड काय तुटणार दात मजबूत आहेत तुझे दात मजबूत आहेत आमका माहित आहे. रोज सकाळ संध्याकाळ ब्रश करता ना तू भावी बघता टेस्टी आहे. काय केलं त्याचा हिरडा केला दीपालीन त्याचा दातात मस्त भाविक भरव भावी आवड झाला फलंदाज बाद. लय दिवसाने दीपाली का खेकडो मिळालो नाहीतर आमच्या जियाचोच हात असता. तर जिया हे काय करता भाकरी खाल्या ना एक भाकरी खाल्या जिया फर्स्ट टाइम आणि आता सोलकडी आहे ना जिया सोलकडी भात आणि पापलेट. हा कोलबी पण एक खाल्या त्याने. जेव तो भात संपव हा सर्व एकदम गरमागरम हा सुरमई बिर्याणी हा काय हा चिकन बिर्याणी मटन बिर्याणी खाऊन झाली प्रॉन्स बिर्याणी आता काय सुरमई बिर्याणी आणि ती पण एवढी गरमागरम आहे ना बाप रे लय एकदम गरमागरम आणि टेस्ट ह्याची आहे ना जबरदस्त आहे. हे बघा तुम्ही बघू शकता सुरमई बिर्याणीची टेस्ट आई शपथ. अरे हो सुरमईचं तुकडो गरमागरम आहे हो बघा सुरमईचं तुकडो. नुसती सुरमई खाण्यापेक्षा सुरमई बिर्याणी आहे नक्की ट्राय करा. आला लय गरम तोंड वाजलं तुमचा वाफ एकदम वाफ येतात. हे बघा लय गरम आहे. हे बघा हे सर्व सुरमईचं तुकडं आहे. हे बघा ह्यो बघ एक आणि भरपूर सुरमई माका वाटतं एक मोठं अख्खो पीस आवडतं. हे बघा सुरमई आणि फ्रेश एकदम. सुक म्हणजे नक्की काय असतं सुरमई बिर्याणी. चिकन बिर्याणीतले आपण कसे पीस खात जाऊ काढून हे मला पीस दे तर हे मला तुकडी दे गरम कारण ह्या गरम आहे ना तरी एसी आहे. दोन गोष्टी आहेत ना 3 गोष्टी लय आवडल्या. एक चिकन खाली स्वस्तात मस्त नंतर ही बिर्याणी प्राइस ना चांगला ह्याची काय ते 650 आहे ना स्वस्त. हे बघा एवढा भरून दिलेला सुरमई बिर्याणी 650 रुपया. नक्की ट्राय करा. त्याच्यानंतर ते गार्लिक ब्लॅक पेपर चिकन जर मग आम्ही स्टार्टरमध्ये खालो होता पण एक नंबर हा. नीर डोसा काय आवडला जिया सांग. हा बनाना लीफ सुरमई बनाना लीफची सुरमई ते का सुरमई फ्रेश असतं वाटतं यांच्याकडे.
आणि पापलेट. पापलेट पण तुका आवडला? हे बघ आपले पीस असते असं वाटतं चिकनचे पीस आहे, सुरमईचे पीस आहे. म्हणजे मोठे हवं सुरमईचे पीस. हे का काटो काढून देतात वाटतं. हो काटो काढून दे. हां काटो नाही तुकडेच टाकायचे आतमध्ये. आणि आता गर्दी झाली आहे, भरली सगळी आता टेबला भरली आहे सर्व. आम्ही येतो 12 वाजता. आमका लय वेळ लागता, 2 तास जातो. मग 1:30 वाजल्यानंतर लोक येतात वाटतं. लोकांचं जेवचं टायमिंग चुकीचं, लय लेट जेवतात. लवकर जेवा. आम्ही आपले 12-12:30 वाजता आमचा जेवचा टायमिंग. एकदम आईस्क्रीम सारखी आहे अगदी, भारी वाटतं अगदी. तेव्हा आपण कॉलेजला हायस्कूल वगैरे असताना आईस्क्रीम खायचे बघ, तो गोल द्यायचे तसा हा आता आईस्क्रीमचा कप. नीट पकडून ठेवा नाही तर पाडशाल तुम्ही. खावा खावा चला जाऊचा डोंबिवली. तर म्हणजे आमचं आता जेवण झाला, तर आम्ही आता डोंबिवलीत जाऊसाठी निघतो. चला चला लेट्स गो. पीजी चलो. ओके सर. ओके गुड बाय. ओके थँक्यू. विश यू ऑल द बेस्ट इन लाईफ. ओके थँक्यू सो मच. चलो थँक्यू दोस्त. चला राम राम मंडळी. काल मासोळी लंच होम वसून इलो. खरंच लय मजा येईल, कारण त्याचा फूड होता तर लय भारी होता. त्याची टेस्ट एक नंबर होती. जर तुम्ही थंय गेलास तर नक्की तुम्ही बनाना लीफ पापलेट घ्यावा आणि ब्लॅक पेपर चिकन घ्यावा किंवा ब्लॅक पेपर प्रॉन्स घ्यावा. एक नंबर हा. आणि हे झाले स्टार्टरमध्ये. आणि थाळीमध्ये घेतलास तर पापलेट थाळी घ्यावा आणि चिकन थाळी. माझा फेवरेटचं चिकन थाळी. चिकन लय भारी होता, त्यामुळे नक्की चिकन थाळी घ्यावा. ते लय भारी आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही सर्वात भारी म्हणजे सुरमई बिर्याणी एक नंबर होती. सुरमई बिर्याणीची चव ते अजून माझ्या तोंडावर आहे. आणि ब्लॅक पेपर चिकन आणि ब्लॅक पेपर प्रॉन्स हे सर्वच आयटम भारी भेटे. सर्वच भारी आहे, पण हे जे मी खाल्लंय ते एक नंबर होते. तुम्ही ट्राय करू शकतास. आणि ह्यांचे 3 शाखा आहात. म्हणजे आम्ही गेलो होतो ते भाईखळ्या का, त्याच्यानंतर दादर का पण हा, फोर्ट का पण हा. डिस्क्रिप्शन मध्ये तिघांचे ऍड्रेस देत आणि तुमका काही जवळ पडत ते तुम्ही जाऊ शकतास. आणि नक्की एकदा जाऊन बघा. भाईखळ्यात तर आम्ही गेलो, एक नंबर हा. तुम्ही ते जाऊ शकतास. आणि आम्ही सांगितलंय ते पदार्थ जे आमका आवडले ते तुम्ही ट्राय करू शकतास. आणि बाकी तर सर्व भारीच होता, तुम्ही बघलासच. तर हे आता व्हिडिओचं एंड करते. व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनल का. आणि तुझं प्रेम आमच्या या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. यावा कोकण आपलाच असा, जावा मासोळी लंच होम पण आपलाच असा. बाय. जय महाराष्ट्र.